Unit 1.3 Trees are the kindest things I know. English Workshop. Page number 14. English Workshop. Question number 1. Pick from the poem words that rhyme with the following words. कवितेतनं असे शब्द शोधा की जे शब्द खालील शब्दांशी त्यांचा यमक जुळतो. A. Fun. The words are sun, begun. B. No. The words are no, grow. C. Now. Cow, bow. Sight, light, night. And fly, sky, lullaby. These are the words with rhyme with the given words from the poem. Then question number 2. Pick from the poem lines that create a picture in your mind. कवितेतनं अशा ओळी शोधा की ज्या ओळी वाचल्यावर तुमच्या मनामध्ये एक चित्र तयार होतं किंवा तो देखावा तुमच्या डोळ्यासमोर येतो. An example is given for us. एक उदाहरण दिलं आहे आपल्यासाठी. And in the spring new buds of green. की वसंत ऋतूमध्ये नवीन पालवी फुटते. लगेच आपल्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहतं. Then we can see that and spread a shade for sleepy cows. की झोपणाऱ्या गायींसाठी सावली त्या ठिकाणी ते झाडं पसरवतात. लगेच आपल्या डोळ्यासमोर त्या सावलीचं चित्र उभं राहतं. Then next see and gather birds among their boughs. लगेच आपल्या डोळ्यासमोर झाडावर पक्ष्यांचा किलबिलाट, झाडावर पक्षी जमलेले आहेत, हे लगेच चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. D. When evening changes into night. आणि संध्याकाळची रात्र होते. लगेच आपल्या डोळ्यासमोर संध्याकाळ आणि रात्र यांच्या दरम्यानची वेळ त्या ठिकाणी उभी राहते. अँड व्हेन अ मून फ्लोट्स ऑन द स्काय. आणि जेव्हा चंद्र आकाशामध्ये येतो लगेच आपल्या डोळ्यासमोर आकाशात चंद्र असल्याचं चित्र त्या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं किंवा येतं. देन क्वेश्चन नंबर 3. द पोएट रेफर्स टू ट्रीज ॲज द काइंडेस्ट थिंग्स. कवीने या कवितेमध्ये झाडांना सगळ्यात दयाळू वस्तू असा म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे. फ्रॉम द पोएम पिक आउट 5 फॅक्ट्स विच प्रूव्ह द काइंडनेस ऑफ ट्रीज टुवर्ड्स अदर्स. मग या कवितेमधून अशा 5 ओळी शोधा किंवा असे 5 सत्य शोधा की जे झाडांना खरोखर कवीच्या म्हणण्याप्रमाणे दयाळू ठरवतात आणि इतरांप्रती झाडं दया दाखवतात. वी कॅन से दॅट फर्स्ट वन, दे डू नॉट हार्म, दे सिम्पली ग्रो. ते फक्त वाढतात, ते कोणालाही इजा पोचवत नाही. सेकंड, अँड स्प्रेड अ शेड फॉर स्लीपी काऊज. आता त्या काऊज तर त्यांना काही मोबदला देत नाही, उलट त्रास देतात, पण तरीही त्या गायींसाठी ते झाडं सावली पसरवतात. थर्ड वन, दे गिव्ह अस फ्रूट. ते आपल्याला फळं देतात. फोर्थ, दे गिव्ह वूड टू मेक अवर हाऊसेस. आपल्या घरांच्या बांधणीसाठी किंवा घरांच्या बांधकामासाठी ते आपल्याला लाकूड पुरवतात. दे स्टँड ऑन द ग्राउंड डे अँड नाईट फेसिंग हीट, कोल्ड अँड रेन. आणि ते दिवस रात्र त्या मैदानावर उभे असतात, ऊन वारा पाऊस अंगावर झेलतात, उभे असतात, तरीही ते कोणाला त्रास देत नाहीत. म्हणजे ते सगळ्यांप्रती दयेने वागतात. सो द पोएट इज राईट दॅट ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग्स. क्वेश्चन नंबर 4. फाइंड वर्ड्स दॅट डिस्क्राईब द फॉलोइंग. कवितेतनं असे शब्द शोधा की जे खालील शब्दांचं वर्णन करतात. इन शॉर्ट, फाइंड आउट द ॲडजेक्टिव्ज फॉर द फॉलोइंग वर्ड्स. त्यांचं वर्णन करणारे शब्द म्हणजेच विशेषण आपल्याला शोधायचे आहेत. फर्स्ट वन, काऊज, गायी. परंतु कशा गायी? गायींबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द स्लीपी म्हणजे झोपी आलेल्या गायी. देन सेकंड, न्यू बर्ड्स. बट हाऊ आर द बर्ड्स? ते नवीन पालवी कशी आहे? ग्रीन, हिरवी आहे. देन थर्ड वन, डॅश डॅश सन. इट इज मॉर्निंग सन, सकाळचा सूर्य. देन डॅश डॅश ललबाय. ललबाय म्हणजे अंगाई गीत. कसं अंगाई गीत? ड्राउझी. ड्राउझी म्हणजे गुंगी आणणारं, झोपी लावणारं. अँड लास्ट वन, दॅट इज द फिफ्थ, डॅश डॅश ट्रीज. कशी झाडं? काइंडेस्ट ट्रीज म्हणजे सगळ्यात दयाळू झाडं. इन दिस वे ऑल द वर्ड्स विच आर रिटन इन रेड कलर दे आर द डिस्क्रायबिंग वर्ड. ते वर्णन करणारे शब्द आहेत. अँड वी कॅन से देम ॲज ॲडजेक्टिव्ज अल्सो.
आपण त्यांना विशेषणं असं पण म्हणू शकतो, कारण जे ब्लॅक आहेत, जे काळ्या रंगात आहेत, ते नाउन्स आहेत आणि ह्या सर्व नाउन्सविषयी रेड कलरमधले शब्द अधिक माहिती सांगता आहेत, म्हणून ते त्या शब्दांचे विशेषण आहेत. देन क्वेश्चन नंबर 5. पिक आउट लाईन्स दॅट मीन्स द फॉलोइंग. कवितेतनं अशा ओळी शोधा की ज्यांचा अर्थ खाली दिलेल्या ओळी आहे, किंवा खाली दिलेल्या अर्थासाठी कवितेमधून ओळी शोधा. फर्स्ट वन, ट्रीज प्रोव्हाइड शेल्टर फॉर ॲनिमल्स. म्हणजे त्या ठिकाणी झाडं गायींसाठी किंवा प्राण्यांसाठी सावली पसरवतात, याच्यासाठी योग्य ओळ आहे. दे स्प्रेड अ शेड फॉर स्लीपी काउज. देन सेकंड, ट्रीज प्रोव्हाइड फूड फॉर ऑल. For this meaning, the lines are, they give us fruit in leaves above. Then third, trees are most lovable. या अर्थाने आलेली ओळ आहे, trees are the kindest things I know. Line number 4, kids love to listen to songs from trees. या अर्थासाठीच्या ओळी आहेत, they hum drowsy lullaby for the sleepy children long ago. Then last one, trees live a simple life. For this meaning, या अर्थासाठी we can say the lines are, they do not harm, they simply grow. ते कुणालाही त्रास देत नाही, ते त्यांचे वाढतात. In this way, we can find out the lines for the given meanings. Page number 15, question number 6. Think and write in your own words. विचार करा आणि तुमच्या स्वतःच्या शब्दात लिहा. नाव इन युअर ओन वर्ड्स म्हणजे स्वतःच्या शब्दात, म्हणजे मराठीत नाही. द वर्ड्स बट इन इंग्लिश लँग्वेज, इंग्रजी भाषेतलेच स्वतःचे शब्द. ते वापरून पुढील उत्तरे लिहायची आहेत. फर्स्ट ऑफ देम इज, व्हॉट लिव्हिंग थिंग्स कॅन कॉज हार्म टू वन अनदर, नेम एनी 5. याचा अर्थ असा आहे की कुठले सजीव एकमेकाला इजा किंवा दुखापत पोचवू शकतात. कुठल्याही 5 सजीवांची नावं लिहा. लेट अस सी, मेनी ऑफ द लिव्हिंग थिंग्स कॅन हार्म वन अनदर. बरेच सजीव एकमेकाला हानी पोचवू शकतात, परंतु त्याच्यामध्ये प्रामुख्याने फर्स्ट वन, ह्युमन बिंग टू ह्युमन बिंग. ह्युमन बिंग म्हणजे मानव, मानवच मानवाला हानी पोचवू शकतो. सेकंड, ह्युमन बिंग टू बर्ड्स, म्हणजेच मानव पक्ष्यांना हानी पोचवू शकतो. थर्ड, ह्युमन बिंग टू ॲनिमल्स, मानव प्राण्यांना देखील हानी पोचवू शकतो. देन फोर्थ, बर्ड्स टू ह्युमन बिंग्स, आणि असं काही नाही मानवच हानी पोचवतो, पक्षीही मानवाला हानी पोचवू शकतात. देन बर्ड्स टू बर्ड, पक्षीच पक्ष्यांना हानी पोचवतील. 6, ॲनिमल टू ह्युमन बिंग्स, प्राणी मानवाला हानी पोचवतील. अँड ॲनिमल टू ॲनिमल, म्हणजेच प्राणी प्राण्यांना हानी पोचवू शकतात. देन सेकंड, वाय आर ट्रीज कॉल्ड हार्मलेस. झाडांना अतिशय हार्मलेस म्हणजे निरुपद्रवी असं का म्हटलं जातं? व्हॉट डू यू थिंक? येस, वी कॅन से दॅट बिकॉज ट्रीज डू नॉट हार्म एनीवन, दे सिम्पली ग्रो. ते त्यांचे वाढतात, ते कोणालाही इजा पोचवत नाही. दे हेल्प ऑल द लिव्हिंग थिंग्स ऑन द अर्थ, ते पृथ्वीवरच्या सगळ्या सजीवांना मदत करतात. दे मेंटेन द बॅलन्स ऑफ द नेचर, ते पर्यावरणाचा निसर्गाचा समतोल राखतात. दे डू नॉट टेक रिव्हेंज दो एनीवन हर्ट देम, आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणी त्यांना दुखवलं जरी तरी ते त्यांचा बदला घेत नाही, त्यांच्यावर ते सूड उगवत नाही. दॅट इज वाय ट्रीज आर कॉल्ड हार्मलेस थिंग, अँड सो द पोएट ऑल्सो कॉल्ड देम द काइंडेस्ट थिंग्स ऑफ ऑल. देन द नेक्स्ट वन, दॅट इज थर्ड वन. Halloween is a festival celebrated in many Western countries on 31st October. What is the season there? Why do you think is there a need to burn leaves on Halloween? आता हॉलोविन हा सण जेव्हा साजरा केला जातो 31 ऑक्टोबरला, त्यावेळेला त्या देशांमध्ये कुठला ऋतू असतो आणि तुम्हाला काय वाटतं की का या सणाच्या वेळेला झाडाची पानं जाळण्याची गरज आहे किंवा का झाडाची पानं जाळली जातात? वी कॅन से दॅट इट इज ऑटोमन सीझन ड्युरिंग द हॉलोविन. हॉलोविन या सणाच्या दरम्यान त्या देशांमध्ये ऑटोमन हा सीझन असतो. इट इज ऑल हॉलोज आय, त्या सणाचं खरं नाव आहे इट इज
All Hallows Eve and 31st of October. Every year it is celebrated on this डे. या दिवशी 31 ऑक्टोबरला तो साजरा केला जातो. अँड आय थिंक अकॉर्डिंग टू द ट्रेडिशन पीपल बर्न लीव्ज टू वार्ड ऑफ इविल स्पिरिट बिफोर द ऑल सेंट डे, दॅट इज 1 ऑफ द नोव्हेंबर. 1 नोव्हेंबर हा दिवस ऑल सेंट डे म्हणून साजरा केला जातो आणि त्याच्या आत 31 ऑक्टोबरलाच 1 नोव्हेंबर हा दिवस ऑल सेंट डे साजरा केला जातो आणि त्याच्या आधी 31 ऑक्टोबरलाच सर्व जे काही इव्हिल स्पिरिट आहे त्यांना पळून लावण्यासाठी झाडाची पानं जाळली जातात. देन 4th, दे आर द लास्ट टू होल्ड द लाईट वेन इव्हनिंग चेंजेस इन टू नाईट. विच पार्ट ऑफ द डे इज रेफर्ड टू इन द अबो लाईन्स? विच पार्ट ऑफ द ट्रीज होल्ड द लास्ट लाईट ऑफ द डे? म्हणजे ज्या ओळी दिलेल्या आहेत, दे आर द लास्ट टू होल्ड द लाईट वेन इव्हनिंग चेंजेस इन टू नाईट, या ओळींमध्ये दिवसाच्या कुठल्या भागाचा त्या ठिकाणी कुठल्या वेळेचा उल्लेख केलेला आहे आणि असे कोणते झाडाचे भाग आहेत की ते भाग शेवटचं रे म्हणजे शेवटचा प्रकाश ते बघतात, असा कुठला भाग आहे झाडाचा ते आपल्याला सांगायचं आहे. सो फ्रॉम द ऑब्झर्वेशन और फ्रॉम द पोएम we can say that in the above lines the time of the evening is referred, सायंकाळच्या वेळेचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. and the leaves, that means birds of the trees, hold the last light of the day, आणि दिवसाचा शेवटचा प्रकाश आपल्या स्वतःच्या त्या भागावर घेणारे म्हणजे ज्या भागावर जातो तो भाग आहे झाडाची पानं किंवा झाडाला फुटलेली पालवी. in this way we can say that about the time and the part of the tree. Then question number 7, search for a short poem about trees in your mother tongue. तुमच्या मातृभाषेमध्ये झाडाविषयी एखादी लहानशी कविता शोधा. Write it in your notebook and translate any 2 stanzas from the poem into English. ती कविता तुमच्या वहीमध्ये लिहा आणि त्यातले कुठलेही 2 कडवे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करा, भाषांतरित करा. So I have a poem here. I read it first in Marathi and then I will read it in English. उजाडले माझे जीवन तरी उभा आहे खंबीरपणे, मोठ्या आशेनं मी बघतोय या आकाशाकडे. पाने फुलं फळे यांनी सोडली माझी साथ, सुखाचेच सारे सोबती हे कळले मला आज. Question number 8. Your neighbor is having a huge old banyan tree chopped down to make space for another construction. तुमचा शेजारी एक भलं मोठं वडाचं झाड कापून तोडून त्या ठिकाणी बांधकामासाठी जागा तयार करतो आहे. Write an imaginary conversation between you and your neighbor trying to stop him from having it cut down. तुम्ही आणि तुमच्या त्या शेजाऱ्यामध्ये एक काल्पनिक असं कॉन्व्हर्सेशन म्हणजे संवाद त्या ठिकाणी तयार करा आणि तो लिहायचा आहे की त्याला ते झाड तोडण्यापासून थांबवायचं आहे. बिगिन विथ द फॉलोइंग, आणि त्या कॉन्व्हर्सेशनची त्या संवादाची सुरुवात या शब्दांनी करा. माय सेल्फ, गुड मॉर्निंग सर, आय एम व्हेरी डिस्टर्ब्ड अँड अपसेट टू सी यू हॅव्हिंग दिस गुड ओल्ड बनियन ट्री चॉप्ड डाऊन. या शब्दांनी त्या कॉन्व्हर्सेशनची सुरुवात करा आणि तो संवाद पूर्ण करा. आय हॅव मेड अन एक्झाम्पल ऑफ द कॉन्व्हर्सेशन. लेट मी प्रेझेंट इट फॉर यू. लिसन इट केअरफुली. माय सेल्फ, गुड मॉर्निंग सर, आय एम व्हेरी डिस्टर्ब्ड अँड अपसेट टू सी यू हॅव्हिंग दिस गुड ओल्ड बनियन ट्री चॉप्ड डाऊन. नेबर, ओ, I want to do new construction and the space is not enough. Myself, but it is so big and good tree, sir. It took many years to grow it. Don't you have any other option? Neighbor, no.
I don't have any other option, and after all, it is a useless old tree. Myself, no, sir, it's not useless. It is so useful, which provides oxygen to us, place for shelter for birds and cattle. It provides shadow for us and keeps the balance of the nature, neighbor. But dear, I am helpless. I couldn't do anything myself. Isn't it possible to construct avoiding the place of the tree? Neighbor, yes, it's a good idea. I'll cut some branches of each and construct on the back side of the tree. Myself, thank you, sir. Neighbor, no, dear, I thank you for stopping me from a wrong deed. Now I will not cut down the tree. Myself, thank you very much. Bye, neighbor. Bye. Thank you.